महाराष्ट्र प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सूचनेनुसार तसेच माजी सहकार पणन मंत्री आमदार वासाहेब पाटील महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अविनाश मोहिते दादा यांच्या नेतृत्वाखाली तसेच तेजस शिंदे दादा जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस सातारा यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील युवकांच्या हक्काचा रोजगार महाराष्ट्रातून गुजरातला नेण्यात येतोय, त्यामुळे महाराष्ट्रातील युवकांच्यावर बेरोजगारीची वेळ आली आहे। त्यामुळे राष्ट्रवादी युवक काँग्रेस कराड दक्षिणतर्फे नायब तहसीलदार देवकर यांना आपल्या मागण्याबाबतचे निवेदन देण्यात आले। यावेळी माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद सातारा मानसिंगराव जगदाळे, सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कराड दक्षिण संतोष पाटील, महेंद्र थोरात सरचिटणीस राष्ट्रवादी पार्टी कराड दक्षिण प्रताप भोसले, उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस कराड शहर अक्षय गायकवाड, उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस कराड दक्षिण सलमान मोमीन, उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी कराड दक्षिण विजय होवाळ, शाखा अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस मालखेड रोहित कांबळे कराड, सूरज पाटील लाटके, शिवम जगताप कोडोली, रामभाऊ मोहिते रेटरे, अजित ढवळे बहुळे, मयूर देसाई काळे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते। मी सागर प्रकाश देसाई, राष्ट्रवादी युवक काँग्रेस कराड दक्षिणचा अध्यक्ष आहे। आज आम्ही जे गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या प्रगतीचे जे उद्योगधंदे रोजगार होते ते गुजरातला हलवण्यात आलेले आहे, त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार सो यांना निवेदन देण्यात आलेलं आहे। अशा प्रकारचे रोजगार जर गुजरातला म्हणजे महाराष्ट्रातून बाहेर जात असतील तर आपल्या इथील युवकांना बेरोजगारीची वेळ येत आहे, त्यामुळे यापुढे जर असे उद्योगधंदे रोजगार बाहेर जात असतील तर आपण सर्व युवकांनी एकत्र येऊन कोणतेही राजकीय गटतट न बघता एकत्र येऊन एक चांगला लढा दिला पाहिजे।